वेलकम टू SG नोटिफिकेशन. MIDC महाभरती 2019 आता याच्यासाठी दुसरा व्हिडिओ घेऊन आलो आहे. पहिल्या व्हिडिओला प्रतिसाद मिळाल्यामुळे आता हा दुसरा व्हिडिओ मी घेऊन आलो आहे. तर खूप विद्यार्थ्यांनी मला विचारलं आहे की याचा अभ्यास कसा करायचा आणि कमी पैशात कशा उत्तम नोट्स मिळता येतील आपल्या, नंतर कसा अवॉइड करायला आपण अननेसेसरी डेटा इम्प्लिमेंट करताना काय करावं लागेल आणि कसं 100% सिलेक्शन घेता येईल. तर यासाठी मी थोडासा मी एक नोट्स बनवल्या आहेत आणि नोट्स आणि कशा थोडासा एक व्यवस्थित ऑनलाईन कोर्स बनवलेला आहे. तर तो कोर्स फक्त MIDCसाठी ॲप्लिकेबल असणार आहे आणि हा कोर्स आपल्या आतापर्यंत 100 विद्यार्थ्यांनी आपले बाय केले आहेत, ज्यांनी आपल्या टेलिग्राम ग्रुपवर जॉईन झाले आणि त्यांच्यापैकी खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी 100पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी आपला हा कोर्स बाय केला आहे. तर त्यांचा एक हे पण होतं की तुम्ही अजून खूप विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचू शकतात की त्यांना खूप लोकांना अजून कसा अभ्यास करावा याबद्दल माहीत नाही आहे. तर त्यांच्यासाठी एक हा व्हिडिओ आहे. तर आपला हा व्हिडिओमध्ये तुम्हाला एक आपला कोर्स कसा आहे, ऑनलाईन कोर्स काय आहे, तुम्हाला अभ्यास कोणता करायचा आहे आणि अननेसेसरी डेटा कसा तुम्हाला अवॉइड करता येईल, तर त्यात सगळं तुम्हाला दिलेलं जाईल. कारण की कसं आहे की हा पेपर आपला MIDCचा आहे. खूप विद्यार्थी फॉर एक्झाम्पल आपण एक सांगितलं तर मराठीचा सेक्शन असेल तर मराठीच्या सेक्शनसाठी खूप विद्यार्थी MPSC लेवलचा अभ्यास करत आहेत. तर MPSC लेवलचा अभ्यास नाही आहे याच्यामध्ये, फक्त MIDCचा एक पोस्ट आहे, ती MIDCची पोस्ट आहे. त्या पोस्टनुसार आपल्याला अभ्यास करायचा आहे. तर त्यात काय करायचं आहे, कसं करायचं आहे, अननेसेसरी बुक्स पण आपल्याला बाय करायच्या नाही आहेत. तर सगळ्या बुक्ससाठी आपण अवॉइड करण्यासाठी प्रॉपर नोट्स आणि व्हिडिओ लेक्चर्स कसे मिळवता येईल, तर त्यासाठी आपला एक हा कोर्स आहे. तर आपण 1 बाय 1 डिस्कस करू. सगळ्यात पहिला परीक्षेचं स्वरूप काय. तर परीक्षेचं स्वरूप काय, आता इकडे सगळ्यात पहिला आता इकडे कोणते आता पोस्ट आहेत आपल्याकडे, टोटल 14 पोस्ट आहेत. तर 14 पोस्टमध्ये इंजिनिअरिंगच्या ह्या 2 पोस्ट आहेत. सगळ्यात पहिल्या ह्या 2 इंजिनिअरिंगच्या पोस्ट आहेत. तर त्या कोणत्या, त्या स्थापत्य म्हणजे सिव्हिल इंजिनियर आणि हा इलेक्ट्रिकल आणि मेकॅनिकल इंजिनियर म्हणून हा एक टोटल आहे. तर याच्या स्थापत्यमध्ये आता जे स्थापत्य म्हणजे सिव्हिल इंजिनियरसाठी ना सगळ्यात खूप मोठी ऑपॉर्च्युनिटी आहे. कारण की यांना त्यांच्याकडे अजून एक एक्झाम आहे, तर ती WRD. जर ते MIDCचं व्यवस्थित प्रिपरेशन करणार तर त्यांना WRDचं सिलेक्शन घेणं आवश्यकच आहे. कारण की कसं आहे की एका निशाण्यामध्ये ते दोन्ही म्हणजे एका तीरमध्ये दोन्ही निशाणे मारू शकतात. हा एक त्यांचा एक फक्त एक ॲडव्हान्स पॉईंट कुठे येतो आहे, तर फक्त त्यांचं एक टेक्निकल डिपार्टमेंट आहे. त्यांना टेक्निकल डिपार्टमेंट व्यवस्थित करायला लागणार आहे. बाकी जे आपले जे 5 सेक्शन्स आहेत त्यासाठी आपला एक व्यवस्थित व्हिडिओ लेक्चर्स आहे, सगळं अवेलेबल आहे. तर त्यांना खूप मोठी ऑपॉर्च्युनिटी आहे. बाकी नेक्स्ट इकडे लघुलेखक, वरिष्ठ लेखपाल यांच्यासाठी सुद्धा आहे. तर एक तुम्हाला एक जनरली तुम्हाला एक सगळं ओव्हरव्ह्यू हा माहितीच आहे, मी मागच्या व्हिडिओमध्ये सगळं दिलेला होता. तर आता याच्यामध्ये नवीन काय गोष्टी आहेत, तर याच्यामध्ये सगळ्या तुम्ही ऑब्झर्वेशन केल्यानंतर तुम्हाला एक गोष्ट समजेल की ना सगळ्यांना 5 विषय कॉमन आहेत. कोणताही पोस्ट घ्या, कोणत्याही पोस्टला हे 5 विषय कॉमन आहेत. तर हे 5 विषय कोणते आहेत, तर हे 5 विषयामध्ये इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान, तर्कक्षमता आणि MIDC अधिनियम. त्याच्यामध्ये फक्त हे 5 विषयामध्ये हे 4 ठिकाणी हे 4-5 पोस्ट आहेत, यांना हे नाही आहेत. बाकी सगळ्यांना 4-5 जे पोस्ट आहेत, हा 5-6 पोस्ट आहेत, त्यांना नाही आहेत. बाकी 7-8 पोस्ट आहेत, ते 7 पोस्ट आहेत, सगळ्यांना हे MIDC अधिनियम आहे. तर सगळ्यांना हेच प्रॉब्लेम की MIDC अधिनियममध्ये काय काय विचारलं जाईल. आणि त्यांच्यामध्ये प्रॉब्लेम असा आहे की काही लोकांनी फक्त MIDC ॲक्टच वाचतायत. तर MIDC ॲक्ट वाचून पूर्ण होईल का, हे त्यांना खूप प्रॉब्लेम्स आहेत. तर MIDC ॲक्ट वाचून पूर्ण होणार नाही आहे, कारण की त्याच्यामध्ये खूप सारे म्हणजे लॉज आहेत आणि खूप सारे क्लॉजेस आहेत. तर ते तुम्हाला व्यवस्थित तिकडे बघावं लागेल. आणि ते कसं आहे की त्याचे नोट्स प्रॉपर प्रोव्हाइड कोणी अजून केलं नाही आहेत, तर त्या आपल्या कोर्समध्ये अवेलेबल आहेत. फक्त MIDC ॲक्ट आणि ते करून फायदा नाही आहे, अजून खूप काही आहे त्याच्यामध्ये. तर ते आपण व्यवस्थित त्यात दिलेलं आहे. तर्कक्षमता म्हणजे रिझनिंग, सामान्य म्हणजे GK आणि मराठी आणि इंग्रजी याचा व्यवस्थित तिकडे आपल्याला दिलेला आहे. तर इकडे आता आपल्याला कसं बघायचं आहे, काय बघायचं आहे ते आपण तिकडे बघू. आता हे फक्त पहिल्या 200 विद्यार्थ्यांसाठी आता परत हे फक्त 200 विद्यार्थ्यांसाठी, याच्या पुढे वरती कोणासाठी ॲप्लिकेबल राहणार नाही. हे ऑनलाईन लेक्चर असणार आहे, पूर्णपणे ऑनलाईन सगळं स्ट्रीमिंग असणार आहे. तर ऑनलाईन हा कसा आहे ऑनलाईन कोर्स हे बघण्यासाठी आपल्याला काय करायला लागेल, सगळ्यात पहिलं आपण कसं काय आता गुगलवर जाऊ. तर सगळ्यात पहिलं गुगलवर गेल्यानंतर इथे तुम्हाला सर्च करायचं आहे टार्गेट गव्हर्नमेंट जॉब सिलेक्ट केल्यानंतर इथे आपली एक वेबसाईट पहिली ओपन होईल. वेबसाईट ओपन झाल्यानंतर इथं वेबसाईट ओपन झाली की तिकडे आपल्याला जायचं आहे आणि त्याच्यामध्ये ओपन झाली आहे. आता वेबसाईट ओपन झाल्यानंतर इकडे खाली जा आणि इकडे खाली गेल्यानंतर MIDC 2019 नॉन टेक्निकल 100 और 200 मार्क्स. कारण काही लोकांना 100 मार्क्सचा पेपर आहे, काही लोकांचा 200 मार्क्सचा पेपर आहे. त्यामुळे हे नॉन टेक्निकल 100 किंवा 200 मार्क्सचं हे टोटल आहे. त्यात काही लोकांचं टेक्निकल डिपार्टमेंट असल्यामुळे तिकडे त्यांना 200 मार्क्सचा पेपर आहे, काही लोकांचा 100 मार्क्सचा पेपर आहे. तर आता इकडे हे ओपन केल्यानंतर इकडे बाय बंडल येतं. बंडल म्हणजे काय, इकडे 4-5 इकडे आपल्याकडे सेक्शन्स आहेत, 5 सेक्शन्स आहेत टोटल.
इंग्लिश, रिझनिंग, मराठी, जनरल नॉलेज आणि MIDC रूल हे 5 सेक्शन पूर्ण आपल्याला बाय करायचं असेल तर आपण बाय बंडल करू शकतो. सिंगल बाय करायचं असेल तर तिकडे सिंगलचा पण ऑप्शन दिलेला आहे. तर सिंगल आपण बाय करण्यापेक्षा बंडल बाय केलं तर स्वस्तामध्ये हे पडेल, कारण की 999 मध्ये तुम्हाला सगळ्यांची पुस्तकं बाय करायला लागणार, तर त्यात तुम्हाला 1500-1700 रुपये जाऊ शकतात, त्यापेक्षा जास्त जाऊ शकतात. प्लस आणि प्रॉपर डेटा मिळणार नाही, त्यामुळे तुम्हाला परत डेटा सिलेक्शन करावं लागणार आहे हे तुमचं, आणि प्लस व्हिडिओ लेक्चर्स नसणार आहे तुमच्याकडे. तर याच्यामध्ये तुम्हाला सगळं व्हिडिओ लेक्चर्स प्लस नोट्स प्लस प्रॉपर डेटा MIDCसाठी फक्त, तर हा तुमचा टोटल इकडे याच्यात मिळणार आहे. आता कसं बघायचा कोर्स, आता हा इकडे गेल्यानंतर हा कोर्स बाय करण्यासाठी तुम्हाला लॉगिन एकदा इकडे आपल्याकडे जाऊन लॉगिन करावं लागणार आहे. लॉगिन केल्यानंतर तुम्हाला इकडे सगळं मिळणार आहे. तर लॉगिन सगळ्यात पहिला नवीन जो युजर असणार त्याला साइनअप करावं लागेल, आणि एकदा तुम्हाला लॉगिन ID मिळाल्यानंतर तुम्हाला तो इथं पुट केला की तुम्ही होऊन जाईल नॉर्मली. नंतर कोर्स काय याच्यामध्ये, आता इकडे ओव्हरव्ह्यू दिला आहे. सगळ्यात पहिला आपल्या कोणते पोस्ट आहे, ह्या टोटल 14 पोस्ट आहेत, आणि त्यासाठी 6 सेक्शन्स आहेत. 5 सेक्शन सगळ्यांना कॉमन आहेत, आणि एक 6वा सेक्शन टेक्निकलचा असणार आहे. आता कोर्समध्ये काय, आता सगळ्यात पहिला इकडे कोर्समध्ये कोणते, मराठी, इंग्लिश, जनरल नॉलेज, रिझनिंग, आणि इकडे आहे MIDC रूल्स. आता हे मराठीमध्ये काय काय आहे, तर मराठीला एक फॉर एक्झाम्पल आपण पहिला एक कोर्स मराठीमध्ये, तर सगळ्यात पहिला इकडे मराठीमध्ये तुम्ही बाय केला असणार, तुम्हाला असं दिसणार, त्यात इकडे सिलेबस दिसणार, आणि ह्या सगळ्या व्हिडिओ इकडे आता इकडे सगळं पहिला प्रिपेअर कसं करायचं, मराठी कसं प्रिपेअर करायचं, त्यासाठी एक पहिला लेक्चर एक टाकला आहे, हाऊ टू सॉल्व मराठी इन एक्झाम, म्हणजे स्ट्रॅटेजी ही प्रॉपर, की ही अशा स्ट्रॅटेजीनुसार तुम्हाला मराठीचा पेपर सॉल्व करायचा आहे. त्यामध्ये कोणते लेक्चर्स आहेत, सगळ्यात पहिला ग्रामरचे कोणते लेक्चर्स आहेत, हे सगळे व्हिडिओ लेक्चर्स आहेत, हे 3, 4, 5 हे व्हिडिओ लेक्चर्स आहेत, इम्पॉर्टंट लेक्चर्स आहेत. नंतर नोट्स आहेत, हे नोट्स आहेत टोटल, हे फक्त MIDCसाठी नोट्स आहेत. हे टोटल 27 चॅप्टर्स आहेत. हे तुम्हाला एक चॅप्टर बघितल्यानंतर तो ऑटोमॅटिकली तो दुसरा चॅप्टर तुम्हाला शो करतो, तिसरा चॅप्टर बघितलं की चौथा चॅप्टर शो करतो. आता हे सगळं तुम्हाला इकडे आहे. तुम्हाला काही डिस्कशन करायचं असेल तुम्ही इकडे विचारू शकतात. नोट्स इकडे अवेलेबल तुम्ही करू शकता स्वतःसाठी. इकडे काय तुम्हाला लिहायचं असेल, काय लिहायचं असेल तिकडे लिहू शकतात. त्यानंतर हा तुमचा एक टोटल झाला मराठीचा. सेम असं तुम्हाला इंग्लिश, सेम असं तुम्हाला जनरल नॉलेज, सेम असं रिझनिंग, आणि सेम MIDC रूल. आता MIDC रूलला वीकेंड टू वीकेंड तुमचे अपडेट होत राहतील, लेक्चर्स अपडेट होत राहतील, त्यामुळे तुमचे ऑनलाईन लेक्चर सगळे अपडेट होत राहतील. त्यानंतर बाकी सगळे रिझनिंगसाठी सगळं तुमचं टाकलेलं गेलेलं आहे, ऑलरेडी टाकले गेले आहेत. तर आता हे तुम्हाला फक्त जाऊन तुम्ही फक्त कधीही बघू शकतात. तुम्ही रात्री 4 वाजता बघा, 5 वाजता बघा, कधीही बघा, तुम्हाला जसं टाईम मिळेल तसं बघू शकता तुम्ही. हा कोर्स तुम्ही असं नाही आहे की कधीही तुम्हाला संध्याकाळी 7ला अटेम्प्ट करायचा आहे, 9ला अटेम्प्ट करायचा, असं काही नाही आहे, कधीही तुम्ही बघू शकता. तुम्हाला ह्या कोर्सची एक टोटल तुम्हाला एक डिस्क्रिप्शन मिळालं आहे. कोर्स तुम्ही कसं बाय करायचं तुम्हाला समजलं आहे. फक्त इकडे बाय बंडल केलं तर सगळं तुम्हाला बाय होईल. त्यानंतर खूप मुलांना ना कोर्स बाय केल्यानंतर सगळ्यांना असं वाटतं की आम्हाला टेस्ट सिरीज पाहिजे. तर टेस्ट सिरीजसाठी तुम्हाला काय करायचं, फक्त इकडे जसं तुम्ही तिकडे वरती आपला टार्गेट गव्हर्नमेंट जॉबच्या वेबसाईटवर गेल्यानंतर खाली इकडे टेस्ट सिरीजचं सुद्धा ऑप्शन आहे. खाली टेस्ट सिरीज गेलं की टेस्ट सिरीज आहे. टेस्ट सिरीजमध्ये इकडे MIDC सध्या ज्युनियर इंजिनिअरिंगची टेस्ट सिरीज दिल्यात, आणि सिव्हिल इंजिनियर टेस्ट सिरीज टाकल्यात. क्लर्क आणि असिस्टंटच्या टेस्ट सिरीज आता ह्या संडेपर्यंत आपल्या अपलोड होऊन जातील. त्यामध्ये आता 6 टेस्ट आहेत टोटल, त्यातली एक टेस्ट फ्री आहे. आता 6 टेस्टमध्ये एक टेस्ट सगळ्यांना फ्री आहे. तुम्ही पहिली फर्स्ट टेस्ट देऊ शकता. तुम्ही प्रिपेअर करत असाल तर तुम्ही पहिली फ्री टेस्ट देऊ शकतात. त्याच्यामुळे तुम्हाला समजेल की पेपर कसा असणार आहे, कोणता पॅटर्न कसा आहे, तुम्हाला पेपर कसा अटेम्प्ट होतो आहे, तुमचा किती मार्क्स येतात, तुम्हाला एक समजून जाईल, ओव्हरलुक समजून जाईल, व त्यानुसार तुम्ही पुढे प्रिपेअर करू शकता. एक फ्री टेस्ट आहे आणि बाकी पेड आहेत, तर तुम्ही त्या तशा देऊ शकता. तर आता नेक्स्ट परत आपण इकडे परत बॅक टू व्हिडिओ येऊ. आता हा कोर्स फक्त 200 विद्यार्थ्यांसाठी आहे, तुम्हाला पहिला सांगितलं आहे. आता तुम्हाला अजून काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही इकडे MIDC महाभरती आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, इकडे जाऊन तुम्ही बघू शकतात. काही डेटा पाहिजे असेल तर इकडे अवेलेबल आहे. प्लस अजून काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही इथं व्हॉट्सअप नंबर आहे 8766922332. तर ह्या व्हॉट्सअप नंबरला जाऊन तुम्ही मेसेज करू शकता. त्यानंतर अजून काही तुम्हाला डेटा वाटला तर तुम्ही इकडे वेबसाईटवर जाऊन तुम्ही इकडे बघू शकता. थँक्यू, आणि असंच कनेक्टेड राहा. थँक्यू सो मच.